काय म्हणावं तरी यांना आषाढ वाऱ्यापाशी जाते आणि निराश बघणे ना पुन्हा माघारी येते. पण हे रोजच आहे ना, नाही आता श्रद्धच झाली याच्या समोर. आम्हा बायकांचं मन आमच्या सौभाग्य देवतेला जर नाही ओळखलं तर आणखीन कोण ओळखणार? आम्हाला भावना नाहीत का? आमचं मन नाही का? नाही म्हणजे हे सगळं ऐश्वर्य आहे, या अखिल साम्राज्याची मी महाराणी सुद्धा आहे. महाराणी ती महाराणी फक्त नावाची महाराणी राहिली असं वाटतं मला. कारण हे सगळं सुख माझ्या चरणी असून सुद्धा आले कुठे? नमस्कार, मी दशावतारी स्त्री कलाकार कुमार यश जळवी. माझं गाव कुडाळ, कविलकाटे गावचा सुपुत्र मी. कुडाळ गाव माझं. आणि या दशावतार क्षेत्रात मला 8 वर्ष झाली. प्रथमतः सातपाटेकर दशावतार नाट्य मंडळ या बाल दशावतार नाट्य मंडळाची माझी सुरुवात झाली. त्यानंतर जसा म्हणजे शिक्षणाच्या वेळी जसा श्री गणेशा करतात तसा श्री गणेशा आणि दशावताराची जी मुख्य बाराखडी जी म्हणतात ती ह्याच सिद्धेश्वर दशावतार नाट्य मंडळ कसंही दोडामार्ग या मंडळामध्ये शिकलो. आणि त्यानंतर 1 वर्ष खानोलकर दशावतार नाट्य मंडळ आणि त्यानंतर दुसरं वर्ष म्हणजे स्वतः मालक बाबी कळिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेहरू या मंडळातनं मी पदार्पण करून मी माझी कला भूषवली. आणि आता पुन्हा मी सिद्धेश्वर दशावतार नाट्य मंडळ दोडामार्ग या माझ्या मूळ आधीच्या कंपनीमध्ये. मला सांग यश, तुला आता किती वर्ष झाली काम करतोय? मला 8 वर्ष झाली या दशावतार क्षेत्रामध्ये व्यावसायिकदृष्ट्या. आणि तुमचं शिक्षण कितीपर्यंत झालं आहे? माझं शिक्षण मी BCom आहे. BCom पर्यंत माझं शिक्षण झालंय. मला सांगा, आता तुमची सध्याची ओळख म्हणजे जो दशावतार चित्रपट आला आहे त्याच्यामुळे तुला सगळं गोव्याच्या बाहेरचे लोक पण खूपच चांगली ओळख झाली आहे, तुम्हाला प्रसिद्धी पण मिळाली. याच्याबद्दल दशावतार आणि फिल्म याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कसं आहे, दशावतार या एवढ्या मोठ्या चित्रपटामध्ये काम करण्याची संधी मला एक दशावतार कलाकार म्हणूनच मिळाली. कारण हे जे सगळं श्रेय आहे ते माझ्या कलेला जातं. कारण ह्या जर दशावतार कलेमध्ये जर मी नसलो असतो तर या कलेच्या माध्यमातून मला एवढी मोठी संधी मिळाली नसती. पण या कलेमुळे मला दशावतार चित्रपटासारखी एक चांगली संधी मिळाली. चित्रपटाचा अनुभव घेतला, म्हणजे कसं शूट केलं जातं. जसं आम्ही दशावतारी कलाकार पडद्यामागे जशी आमची कसरत सुरू असते तशी ॲक्च्युअल फिल्म शूट करत असताना त्या कलाकारांची काय कसरत असते हे सगळं जवळ एक आगळा वेगळा अनुभव मला मिळाला. आणि त्या दशावतार चित्रपटामुळे एक वेगळं अस्तित्व, दशावतारी कलाकार, दशावतारी स्त्री कलाकार म्हणून एक वेगळं अस्तित्व मला मिळालं. आणि याचं सगळं श्रेय माझ्या ह्या कलेला जातं. कारण ह्या जर मी कलेमध्ये नसलो असतो तर एवढी मोठी संधी मला मिळाली नसती. मला यश एक सांगा, तुम्ही आता जो स्त्री पात्र करतायत, स्त्री पात्र करणे एवढं सोपी गोष्ट नाही आहे दशावतारात, की यामुळे तुम्हाला काहीतरी अडीअडचणी किंवा काहीतरी असा प्रसंग ओढवला आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास झाला असेल किंवा खुशी झाली असेल, असं काहीतरी घडलं आहे का? भरपूर, म्हणजे चढाओढ ही प्रत्येक क्षेत्रामध्ये असतेच. पण एक कलाकार म्हणून प्रत्येक कलाकाराचा, माझा असाच नाही, प्रत्येक कलाकाराचा सुरुवातीचा काळ हा खूप कठीण आणि अवघड असतो, अडचणींचा असतो. तसाच माझासुद्धा होता. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कौटुंबिक सपोर्ट, फॅमिली सपोर्ट या कलेसाठी मला सुरुवातीला मुळीच नव्हता. कारण माझ्या आईबाबांचं असं म्हणणं होतं की तू एक चांगला शिकला आहेस, शिक्षण चांगलं घेतो आहेस, मग त्या दृष्टीनं काहीतरी नोकरी धंदा कर, नोकरीच्या दृष्टीनं काहीतरी वाटचाल कर. पण म्हणतात ना, म्हणजे कला ही उपजत असते आणि जसजसा मार्ग मिळत असतो तसतशी कला ही आपापलं वलय हे घेतेच. त्याच्यामुळे कोणी किती जरी रोखण्याचा प्रयत्न केला तरी पण जे आपल्या नशिबात आहे ते आपण काही टाळू शकत नाही. आणि तसंच
त्यानंतर या दशावतार क्षेत्रात मी अशा रीतीनं आलो. कौटुंबिक सपोर्ट मला सुरुवातीला नव्हता, पण आज या दशावतार कलेमुळे आज कुटुंबाचा एवढा सपोर्ट आहे की खरंच बरं वाटतं. म्हणजे माझ्या आईवडिलांचे विचार बदलण्याची ताकदसुद्धा माझ्या ह्या कलेमध्ये आहे. एवढ्या या कलेचं सामर्थ्य आहे. मला एक सांग यश, या दशावतारात स्क्रिप्ट नसते या नाटकाला, डायरेक्टर नसतो, मेकअपमॅन नसतो, स्वतःचं काम सगळं स्वतः करावं असतं, संवाद आपण स्वतःच शोधावे लागतात. हे कसं काय जमतं तुम्हाला? म्हणजे प्रत्येक वेळी वेगळं काहीतरी नाटक करावं लागतं. हे म्हणजे दशावतार कलेचं हेच एक मोठं वैशिष्ट्य आहे की कुठच्याही प्रकारची संहिता म्हणजे स्क्रिप्ट नसते. नॉन स्क्रिप्टेड ही कला आहे. म्हणजे कुठच्याही प्रकारचं असं लेखन केलेलं नाही जे तुम्ही घ्याल, अवांतर वाचन करून ते पाठ कराल आणि त्यानंतर ते रंगमंचावर सादर कराल, असं नसतं. एक नाटक सुरू होण्याच्या एक तासभरा अगोदर तुम्हाला आपल्याला आज काय नाटक करायचं आहे याची थोडक्यात पार्श्वभूमी सांगितली जाते. प्रत्येकाच्या भूमिका प्रत्येक कलाकाराला वाटून दिल्या जातात. स्त्री कलाकाराला त्या स्त्री भूमिका, नारद करणारा असेल तो त्याचं ते पात्र, राजपात्र करणारा, एखादा विनोदी भूमिका करणारा असेल किंवा खलनायकाची भूमिका करणारा, प्रत्येकाला आपापली पात्र त्या भूमिकेला साजेल शोधेल अशी प्रत्येक कलाकाराला ते वाटून दिलं जातं. आणि कलाकारांना फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की रंगमंचावर गेल्यानंतर माझ्या भूमिकेचा प्रसंग काय आहे आणि त्या अनुषंगाने मला तिकडे जाऊन काय बोलायचं आहे ऑन स्टेज. म्हणजे अक्षरशः माझा अनुभव जर मी तुम्हाला सांगेन, माझा असा नाही, हा प्रत्येक कलाकाराचा अनुभव आहे की रंगमंचावर पहिलं पाऊल ठेवण्या अगोदर तो पूर्णपणे ब्लँक असतो कलाकार. म्हणजे आपल्याला आता रंगमंचावर जाऊन काय बोलायचं आहे हे त्या कलाकाराला ठाऊक नसतं. फक्त तो एक प्लॅनिंग करून गेलेला असतो किंवा डोक्यामध्ये त्यांनी सगळं ते चित्र रेखाटलेलं असतं की मला असं असं जाऊन करायचं आहे, पण मी तिकडे जाऊन काय बोलणार आहे हे कुठच्याही कलाकाराला माहिती नसतं. पण रंगमंचावर पाऊल ठेवता क्षणी एक ती रंगदेवतेची कृपा म्हणायला हरकत नाही, ती एक रंगदेवतेची एक अद्भुत शक्ती म्हणायला हरकत नाही की ती रंगदेवता अशी काही त्या कलाकारामध्ये संचारते की तो म्हणजे आपसुकच बोलायला लागतो आणि आपल्या भूमिकेला न्याय देतो. मला एक शेवटचं सांग, तू आता एक उच्च शिक्षित आहेत आणि युवा कलाकार आहेत. तू या युवा लोकांना काय सांगू इच्छितो की या युवा कलाकार जे होत आहेत त्यांना काय सांगू इच्छितो? माझं नवीन कलाकारांना किंवा युवा कलाकारांना किंवा माझ्यासारख्या कित्येक असे कलाकार आहेत किंवा अशी मुलं आहेत ज्यांना एक कलाकार म्हणून स्वप्न घडवायचं आहे, पण काही गोष्टी आहेत म्हणजे किंतु परंतु असतील त्यांच्या मनामध्ये की कला म्हणून आपण जीवन जगत असताना आपलं पुढे कसं होईल, आपलं भविष्य आहे की नाही. तर मी एक कलाकार म्हणून आणि मी माझा विचार सांगेन की आपण करिअर किंवा जीवनाची दिशा आपण कुठच्याही क्षेत्राच्या माध्यमातून देऊ शकतो. त्यासाठी अमुकच क्षेत्राची निवड करायला हवी असं काही नाही. फक्त आपण जे काम करतोय ते मनापासून आणि निष्ठेनं जर केलं तर कुठल्याही क्षेत्रात आपलं करिअर होऊ शकतं. हा वैयक्तिक अनुभव माझा आहे आणि मनाला जे वाटतं किंवा जे योग्य आहे आणि जे चांगलं आहे ते जरूर करा. त्या दृष्टीनं प्रयत्न करा. करायचं म्हणून करू नका, तर 100% तन मन धन अर्पण करून आपल्या त्या क्षेत्राला सर्वस्व अर्पण करून जर तुम्ही कलाक्षेत्रामध्ये काम करणार असाल, वावरणार असाल, तर त्या कलाक्षेत्रामध्ये पण तुम्हाला जीव झोकून एकाग्रतेनं काम करायचं आहे. ते मनापासून करा. नक्कीच यश तुम्हाला मिळणार आहे आणि तुमचं करिअर चांगलं आहे. तुम्ही पळतात GNH.